नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 या कार्यक्रमामध्ये मी निलेश आणि सुचरित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा दिवस दुसरा, पण 2 मॅचेस आपण बघणार आहोत, कारण 2 मॅचेस आज आहेत. रविवार आहे, निवांत वेळ तुमच्याकडे आहे, त्यामुळे 2 मॅचेसचा आनंद घरी बसून सगळेजण तुम्ही लुटा. 2 वेळा आपण भेटणार आहोत तुम्हाला, सकाळी 11 वाजता आणि दुपारी 4 वाजता, असे 2 वेळेस कार्यक्रम तुमच्याकरता घेऊन आलोय. पहिली मॅच जी आहे सुचरित, त्याच्याविषयी आपण चर्चा करूयात. आजची पहिली दुपारी 3:30 वाजताची जी मॅच आहे ती मॅच आहे DC वर्सेस MI. DC हा संघ खूप वर्षांपासून IPL जिंकायचा प्रयत्न करतोय आणि यावेळेस तो अतितटीने खेळणार आहे असं मला वाटतं. तुला काय वाटतं? अगदी खरं आहे, खूप मेहनत करतायत. मागचं वर्ष त्या दिल्लीच्या संघाला खूप चांगलं गेलं होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण कॅप्टन्स बदलले, चेंजेस बरेच सारे झाले त्याच्यामध्ये, पण एक कुठेतरी त्यांच्यामध्ये जिद्द दिसत होती की ॲज अ टीम ते लोक खेळत होते आणि तेही विशेष म्हणजे जिंकण्याकरता खेळत होते. चर्चा करूयात दोन्ही कॅप्टन्सची. यंग कॅप्टन्स आहेत दोन्हीही. एक यंग, तसं बघायला गेलं तर यंग राहिला नाही आता, पण भारताचं कर्णधारपद त्याच्याकडे आले, त्यामुळे त्याच्यासाठी मी त्याला यंग म्हणतो. आणि दुसरा तर खरंच यंग आहे, ऋषभ पंत आणि रोहित शर्मा. ऋषभ विषयी काय सांगशील? ऋषभ पंत विकेट कीपर आहे, त्यामुळे त्याला पिचच्या कंडिशन्स फार सुंदर तो जाणून घेऊ शकतो. आज बॉल किती हलतोय, स्पिनरचा किती वळतोय, हे सगळं त्याला माहिती असणार आहे. उत्कृष्ट बॅट्समन आहे. आणि लीडर्समध्ये ना 2 प्रकारचे असतात सर्वसाधारणपणे, कॅरिस्मॅटिक आणि टॅक्टिकल. हा कॅरिस्मॅटिक आहे माणूस खूप, आणि हा लोकांना इन्स्पायर करू शकतो. तुला काय वाटतंय MI कॅप्टन बद्दल? यस, रोहित शर्मा विषयी विचारशील तर सगळे त्याच्या प्रेमात आहेत, कारण भारताचा कॅप्टन तो आहेच आहे. आणि MI रे 5 वेळा, 5 वेळा, म्हणजे जवळपास पण कोणी नाहीये, 5 वेळा जिंकलेलो आहोत आम्ही. त्यामुळे तोही एक वेगळाच विषय, वेगळाच कॉन्फिडन्स त्याच्याकडे आहे. त्यामुळे रोहित शर्माची थोडीशी धावपळ अशी होणार आहे इनिशियल स्टेजेसमध्ये, की त्याच्याकडचा जो त्याचा स्काय म्हणजे मोठ्यातला मोठा त्याचा जो प्लेअर आहे, आकाश आहे एवढा मोठा, तो थोडासा इंज्युअर आहे. त्यामुळे तो खेळेल का याच्याविषयी थोडीशी चर्चा अजून आहे. अंगठा दुखावला बिचारायचा, त्यामुळे तो अजून असेल का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण ॲज अ कॅप्टन तो सगळ्यांना माहिती आहे, स्वतःची टीम चांगली तो एकत्र ठेवतो, तेवढी मेहनत टीमवरती घेतो, स्वतःही तेवढं लीडिंग फ्रॉम फ्रंट ज्याला म्हणतात ते त्याच्याकडनं अपेक्षित आहे आणि ते करतोच. थोडीशी चर्चा करूया आजच्या ग्राउंड विषयी. ब्रेबॉनवरती खेळली जाणार आहे ही मॅच. काय वाटतं, विकेट कसं असेल? ब्रेबॉन स्टेडियम सर्वसाधारणपणे तर बॅटिंगला सपोर्ट करतं, त्यामुळे फलंदाज जरा जास्त स्कोअर करू शकतात. बाउंड्री लाईन्सही अशा आहेत की 2 साईडच्या बाउंड्री लाईन्स स्पेशली तुझं बघितल्यास तर नुसते असे फ्लिक करून किंवा स्क्वेअर कट करून बऱ्यापैकी चौकार मिळतात, आपण आधी बघितलेलं आहे. त्यामुळे रणसंग्राम जो आहे तो इथे होऊ शकतो. अगदी रणसंग्राम होणार आहे. आणि तू बरोबर मुद्दा सांगितलास, दोन्ही साईडच्या बाउंड्रीज ज्या आहेत त्या खूप छोट्या असल्यामुळे जर टॉस कोण कर्णधार जिंकेल तर मी तरी सजेस्ट करेल की त्यांनी बॅटिंगच पहिली घ्यावी, कारण मोठी धावसंख्या ठेवता येईल. आणि रोहितचा जोपर्यंत विचार करत असतो तोपर्यंत त्याचं ध्येय असंच असतं, टॉस जिंकला ना, चला बॅटिंग करून घेऊयात, रन्स बोर्डवरती लावूयात, मग आरामात डिफेंड करूयात. करेक्ट. आणि ते करत असताना आपण हे बघायला पाहिजे की MI कडे सुद्धा बॅटिंगची फळी फार भक्कम आहे बरं का, भरपूर. तर यस, MI आणि DC दोन्ही संघांबद्दलही आपल्याला बोलायला पाहिजे, नाही का? अगदी खरं आहे. बघूयात आजचे प्लेइंग 11 DC काय संघ मैदानात उतरवतोय. तुझ्या म्हणण्यानुसार काय असू शकतो त्यांची आजची टीम? माझं तर म्हणणं आहे की काही तर प्लेयर अगदी फिक्स आहेतच, काही नवीन चेहरे परत इथेही दिसणार आहेत आपल्याला. ऋषभ पंत कप्तानपद, पृथ्वी शॉ आणि टीम सैफर्ट हे ओपनही करू शकतात. टीम सैफर्ट न्यूझीलंडचा एक नवोदित खेळाडू आहे, पण T20मध्ये फार उत्तम खेळतो तो. आणि त्याच्यानंतर रोमन पॉवेल आहे, शार्दुल ठाकूर ॲज अन ऑलराऊंडर. आणि शार्दुल ठाकूरनी भारताकरता इतका छान परफॉर्मन्स कामगिरी केलेली आहे की त्याच्याकडून खूप काही अपेक्षित आहे यावर्षी IPL मधून. सरफराज खान आणि मनदीप सिंगपैकी एक कोणतरी खेळेल. दोघंही फार सिमिलर टाईपचे बॅट्समन आहेत. आणि डोमेस्टिक हंगामामध्ये आता सरफराज खाननी एवढ्या रन केलेल्या आहेत, भले त्या रणजी ट्रॉफीमध्ये असतील, पण तो बॅटिंगचा कॉन्फिडन्स घेऊन तो IPL मध्ये येऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे त्याच्या बॅटीतून भरपूर रन्स अपेक्षित आहेत. पण इथे तुला मध्येच मला थांबवायचं आहे. सरफराज खान विषयी आपण जितके दिवस चर्चा करतोय, मी या कार्यक्रमामध्ये त्याच्याबद्दल खूप सारा चर्चा केलेली आहे, पण जेवढं मोठं स्टेज असतं ना तेवढा तो बुजतो असं
असं मला वाटतं. कारण 2-2.5 वर्ष सरफराजच्या बॅटमधनं म्हणावं तेवढे रन्स ॲटलिस्ट IPL मध्ये तरी आलेले नाही आहेत. IPL मध्ये झाल्या नव्हत्या निलेश कबूल, पण रणजी ट्रॉफीमध्ये त्यांनी जो काय डोंगर रचलाय धावांचा, आणि त्यांनी टेक्निकली सुद्धा खूप सुधारणा करून घेतलेली आहे. त्याचं टेम्परमेंट चेंज झाले असं बरेच लोक सांगतात ज्यांनी त्याला बॅटिंग करताना पाहिलंय. तर पाहूया, तो किंवा मनदीप सिंग हे तिथे मधल्या फळीत खेळू शकतात. अक्षर पटेल आहे लेफ्ट आर्म ऑफ स्पिनर, उत्कृष्ट टाकू शकतो, T20 मध्ये भक्कम आहे अगदी. नॉर्जे हा पेसमन म्हणून वापरला जाईल. नवीन बॉल कदाचित तो आणि मुस्तफिजुर रहमान बांगलादेशचा हे टाकतील असं मला वाटतं. खलील अहमद आणि नागरकोटीपैकी एक कोणतरी खेळू शकेल. आणि शेवटी स्पिनरचा विषय आला की व्हरायटी पाहिजे ना, तर व्हरायटी पाहिजे म्हणून मला असं वाटतं की कुलदीप यादव लेफ्ट आर्म लेग स्पिन चायनामन बॉलर हा ते सुरुवातीलाच खेळतील. तुला काय वाटतं MIच्या संघाबद्दल? MIच्या संघाच्या अगोदर थोडं आपण चर्चा करूया कुलदीप यादव विषयी. कारण कुलदीप यादव तुझे नाव घेतलेलं आहेस, तर त्याला त्याचा कॅप्टन जो की स्टंपच्या मागे उभा असणार आहे तो कशा प्रकारे वापरतो हे देखील तेवढं चांगलं बघण्यासारखं असणार आहे. कारण कुलदीपच्या हातातनं बॉल सुटताना 2 लोक अगदी व्यवस्थित बघतात, एक द बॅट्समन आणि दुसरा म्हणजे कीपर जो की त्याचा कॅप्टन आहे. त्यावेळेस तो चांगल्या प्रकारे सांगू शकेल. कारण तू जसं म्हणालास मगाशी, तो चांगल्या प्रकारे रीड करतोय विकेट, त्याला माहिती आहे त्याच्या समोर बॅट्समन आहे, कशा पद्धतीने तो रन्स घेतोय, कुठल्या एरिया त्याचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. जर या दोघांचं जर गणित जुळलं ना, ते समीकरण जुळलं, तर त्याचा रिझल्ट येईल तो अप्रतिम येईल. त्यामुळेच कीपर जर कॅप्टन असेल तर त्याचा फायदा हा संघाला नक्कीच होतो. हे ग्रेट MS धोनीने आपल्याला दाखवलेलं आहेच आहे. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून असं वाटतंय की रिषभ पंतचा प्रवास सुरू झालेला आहे. पुढे जाऊन अतिशयोक्त होईल कदाचित आत्ताच हे बोलणं, पण पुढे जाऊन भारताच्या जर्सीमध्ये हा कर्णधार असू शकतो. त्याबद्दल काय वाटतंय तुला? नक्कीच. इनफॅक्ट काही लोक तर म्हणतात की त्याला त्याप्रमाणे ग्रूमिंगही कुठे ना कुठे सिनियर प्लेयर्सनी सुरू केलं असावं. आणि दिल्लीची IPL मध्ये कॅप्टनशिप मिळणं हा जो अनुभव आहे त्याचा, तो कॅप्टनशिपचा अनुभव तो पुढे जर त्याला भारताचं कर्णधार पद मिळालं तर तिकडेही त्याचा वापर करून घेऊ शकतो. नक्कीच त्यांनी करून घ्यायलाच पाहिजे. जर त्यांनी तो वापर करून घेतला तरच तो चांगला प्लेयर म्हणून उदयास येऊ शकतो. कारण ॲडॅप्टेबिलिटीवरती सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही किती लवकर अडॉप्ट करताय गोष्टी, दॅट इज व्हॉट मॅटर्स ॲट द एंड ऑफ द डे. लक्ष देऊयात एकदा MIच्याकडे थोडंसं परत येऊया. मुंबईचा काय संघ आज मैदानात उतरणार आहे त्याविषयी थोडीशी चर्चा करूयात. पहिल्यांदा मला सांगायचं आहे, 2 धक्के सुरुवातीला मुंबईला जे मिळालेत ते जोफ्रा आर्चरला एवढे पैसे दिले होते. जोफ्रा आर्चर संघात आला होता, खूप दंगा केला होता. मी खूप खुश होतो कारण पेस बॉलर बघायला मिळणार होता, शिअर पेस ज्याला म्हणतात, पण तो ही IPL खेळू शकणार नाही आहे. त्याच्याकरता मोठा धक्का आहेच आहे. तेवढाच मोठा धक्का मुंबईकरांकरता आहे. मी मुंबईचा फॅन म्हणून मला देखील आहे. त्याचबरोबर जसं मगाशी तुला मी सांगितलं, स्कायच्या थंबला इंजुरी आहे, त्यामुळे तोही अजून खेळेल का नाही यावरती थोडंसं वादविवाद चालू आहेत. जर मला विचारला तर मी तर म्हणेल की पहिली मॅच आहे, स्कायनी नाही खेळलेलंच बरं. कारण 100% फिट येऊन खेळणं आणि 80% तुम्ही फिट असताना खेळणं याच्यामध्ये फरक जो 20% असतो तो अशा मोठ्या स्टेजमध्ये फार प्रकर्षाने जाणवतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे मुंबई हे ऑलवेज स्लो स्टार्टर्स आहेत. कायम स्वरूपात मुंबईची डावाची सुरुवात म्हणा, कुठच्याही मोठ्या टुर्नामेंटची सुरुवात ही हळूच करतात. म्हणजे ते असं धडधड प्रत्येक मॅच जिंकत जातात असं काही त्यांच्याकडनं होत नाही. आणि परत यावर्षी सगळे प्लेयर्स नवीन आहेत, सपोर्ट स्टाफ नवीन आहे, त्यांचा ग्राउंड्स पण बदलणार आहेत, फॉर्मॅट थोडासा चेंज होतोय. त्यामुळे मुंबई त्यांचा स्वतःचा थोडासा वेळ घेईल असं तर नक्कीच वाटतंय. नजर टाकूयात काय साधारण 11 लोक संघात असतील. सुरुवात करेल रोहित शर्मा आणि ईशान किशन. हे गणित जे आहे ना त्याचं ते खूप चांगलं आहे. कारण मी इतके वर्ष बघतोय रोहित शर्माला, त्याच्याबरोबर कोणी ओपनिंग बॅट्समन त्याला हवा असतो तर तो लेफ्ट हँडरच हवा असतो. मग तो भारत असू दे, भारताचा संघ असू दे, नाही तर मुंबई इंडियन्सचा संघ असू दे. इतके दिवस डिकॉक त्याच्याबरोबर होता, आता त्यांनी ईशान किशनला तसं तयार केलंय, तसं ग्रूव केलंय. त्यांनी ईशान किशनला असं मोकळं सोडून दिलेलं आहे, तुला हवं तर कर, जा बच्चा, जीले तेरी जिंदगी म्हणून त्यांनी त्याच्या हातात बॅट दिलेली आहे. आणि त्याला कॉन्फिडन्स देतो तो की तू या 10 मॅचेस खेळणार आहेस, की तू या 5 मॅचेस खेळणार आहेस, पण या 10 किंवा 5 मॅचमध्ये मला तुझ्याकडनं एवढ्या रनची अपेक्षा आहे, ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी आहे. एक वेगळा कॉन्फिडन्स वेगळ्या प्रकारे प्लेयर्स हँडल करतो. म्हणूनच रोहित शर्मा आज नंबर 1 आहे. म्हणूनच आमच्याकडे 5 ट्रॉफीज आहेत. मी सारखं सांगतोय 5.
त्यामुळे तो एक महत्त्वाचा पॉईंट आहे. ओपनिंग पेअर तर आपण बघितलं, दोघं जण मैदानात येतील. त्यानंतर तिलक वर्मा म्हणून एक नवीन नाव आलेलं आहे आणि ह्या नावावर आवर्जून लक्ष द्या. मी हे सांगतो याचं कारणही तसं आहे. पोत्यांनी रन्स त्याने केलेले आहेत रणजी ट्रॉफीमध्ये. उत्तम बॅटिंग करतो, ऑलराऊंडर स्वरूपाचा प्लेअर आहे, पण यंग लेग्स आहे, अंडर 19 आत्ताच तो त्यातनं बाहेर पडलाय, पण बघण्यासारखा प्लेअर आहे. लक्ष असू द्या, ह्याला खेळवायला पाहिजे. एमआयनी ह्यांना स्कोप द्यायला पाहिजे. अशा प्लेयर्सला एक्सपोज केलं पाहिजे सुरुवातीलाच. ज्यावेळेस प्रेशर नसतं तुमच्या टीमवरती त्यावेळेस अशा लोकांना तुम्ही खेळवता, त्यामुळे त्यांच्याकडनं चांगला खेळ तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर यांच्या टीममध्ये असणार आहेत ते कायरन पोलार्ड. हा एक मोठा ऑलराऊंडर, त्यांच्याकडे इतके वर्ष खेळतोय. याच्या जोडीला इतके दिवस पांड्या ब्रदर्स होते, पण आता ती दोन्ही नावं या संघामध्ये नाही आहेत. त्यामुळे त्यांना हार्दिक सारखी एखादी व्यक्ती या संघामध्ये तयार करावी लागेल. मी असं म्हणतोय कारण त्याचं कारणही तसंच आहे, कारण तो 3 नंबर 4 नंबरला येऊन बॅटिंग करू शकत होता. तर तिलक वर्मा हे जे नाव आहे, मला माहिती आहे इट्स टू अर्ली त्याच्याबद्दल हे प्रेडिक्शन करणं, पण ती व्यक्ती अशी तयार होऊ शकते जर त्याला पोलार्डचा, त्याच्या रोहित शर्माचा जर साथ मिळाली तर असं त्याला ग्रुप करू शकतात आणि तशी त्यांची तयारी पण चालू आहे. त्यानंतर फॉरेन प्लेयर्समध्ये त्यांच्याकडे खेळतील ते टिम डेव्हिड, हे एक नाव महत्त्वाचं आहे. लेफ्टी बॉलिंग सुंदर करतोय, त्यामुळे ते पण महत्त्वाचं नाव आहे. डॅनियल सॅम्स आणि फॅबिन ॲलन या दोघांपैकी पुन्हा एक कोणीतरी एकच खेळण्याची शक्यता मला वाटते, कारण रूलप्रमाणे आपल्याला माहिती आहे 4च फॉरेन प्लेयर्स आपण खेळू शकतो. पण त्याला अपवाद ही एकच टीम आहे बरं का. ह्या टीमने इतके वर्षामध्ये 14 वर्षात 3 फॉरेन प्लेयर्स घेऊन खेळलेली टीम कुठली असेल सर्वात जास्त, ती ही मुंबई इंडियन्स आहे. त्याचं कारणही तसं आहे, त्यांच्याकडे भारतातले प्लेयर होते, इंडियन प्लेयर्स होते, त्यावरती भरोसा एवढा होता. म्हणजे तुम्ही जर आता एक नजर टाकाल मागच्या 2-3 वर्षामध्ये, तर IPLला मुंबई इंडियन्समध्ये जेवढे फॉरेन इंडियन प्लेयर्स होते ते ऑलमोस्ट इंडियासाठी खेळले. भारताला सध्या प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, म्हणून ती जबाबदारी त्यांच्याकडे होती की 3 तर आम्हाला 3 सुद्धा चालत आहेत, आम्हाला 4थ्या फॉरेन प्लेअरला आमच्या संघामध्ये जागा नाही. पण यावर्षी चित्र पालटू शकतं, कारण त्यांच्याकडे नवीन प्लेयर्स तयार करायला त्यांना जो वेळ पाहिजे ते तो घेतील पहिल्या 2-4 मॅचेस. जसं मी सांगितलं, डॅनियल सॅम्स किंवा फॅबिन ॲलन बरोबर कोणीतरी दोघांपैकी एक जण खेळण्याची शक्यता आहे. त्यानंतर अर्शद खान, जसप्रीत बुमराह, मयांक मार्कंडे, ही जी लाईन आहे यांची, ही इंडियन प्लेयर्सवरती ते लोक खूप भरोसा दाखवतील. त्यातलं महत्त्वाचं नाव बॉलिंगसाठी जसप्रीत बुमराह आहे. एक मोठं वेपन आहे त्यांच्याकडे आणि कॉन्फिडन्सच वेगळा आहे. ज्यावेळेस बुमराह बॉलिंगला येतो त्या निळ्या जर्सीमध्ये, त्यावेळेस तो वेगळ्याच प्रकारचा गोलंदाज असतो आणि हक्कानी विकेट मिळवून देतो. ज्या वेळेस कॅप्टननी त्याच्या हातात बॉल दिलाय त्यावेळेस त्यांनी विकेट तर नक्कीच काढून दिलेली आहे. त्याबरोबर जयदेव उनाडकत यायची शक्यता आहे, कारण नेहमी आपण बघितलं एमाला एक लेफ्ट आर्म पेस बॉलर हा कायम पाहिजे असतो. त्याचं कारणही तसं असतं, अँगल वेगळा येतो, राईट हँडर बॅट्समन्सला त्याचा फरक पडतो, त्यामुळे लेफ्ट आर्म पेस बॉलरची एक गरज आहे. कायल मिल्स यांच्याकडे एक चांगला उत्तम ऑप्शन आहे, त्याला सुद्धा हे लोक खेळवू शकतात. तुम्ही म्हणाल 4-6 नावात सगळ्यांना खेळवू शकतात असंच म्हणतोय निलेश, पण तशी परिस्थिती आहे, कारण पहिलीच मॅच आहे. विकेट कसं असेल, प्रत्येकाची तयारी कशी असेल. नो डाऊट हे लोक एकत्र एका हॉटेलमध्ये जवळपास 15-20 दिवस क्वारंटाईन झालेत, तिथे राहतायत, पण त्यानंतर सुद्धा यांची जी मानसिकता असते ती कशा पद्धतीने असेल त्या पद्धतीने आपल्याला बघायला पाहिजे. त्यामुळे साधारण अशी एक टीम आज MIची असेल असं मला वाटतंय. निलेश, मला एक प्रश्न आहे पण तुझ्याकरता, की मुंबई इंडियन्सचा परफॉर्मन्स आजतागायत जर बघितला तर जसा तो रोहित शर्माच्या बॅटिंगवर डिपेंडेंट असतात, तसंच तुला नाही वाटत की कायरन पोलार्डच्या परफॉर्मन्सवर खूप काही अवलंबून असतं? आणि त्या बाबतीत तुला काय म्हणावं असं वाटेल की कायरन पोलार्ड ह्या वर्षी नवीन संघ, एवढे नवीन चेहरे असताना त्यांच्याशी टीमअप होऊन हा काय करू शकतो इथे? अगदी खरं आहे. कायरन पोलार्ड म्हणण्यापेक्षा कायरन पोलार्ड ज्या नंबरला बॅटिंगला येतो तो बॅटिंग नंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण तो 5 किंवा 6ला येतो. 5 किंवा 6ला तुम्हाला बॅटिंग येते, ते येतं एक तर डेथ ओव्हर्समध्ये, म्हणजे 16 किंवा 17व्या ओव्हरला तुम्ही आता 18-20 बॉल फक्त समोर असतात, आणि जर तो लवकर मैदानात आला याचा अर्थ तुमची पडझड झालेली आहे. त्यामुळे त्या बॅटिंग नंबरला तुमच्याकडे जबाबदारी असते आणि ती कायरन इतके वर्ष समर्थपणे पेललेली आहे. जसं मी मगाशी म्हटलं, हार्दिक विषय पण आपला विषय झाला, तर तशी गँग तयार करायला लागेल. तू म्हटलास यंग लेग्स, यस, खूप नवीन चेहरे MIकडे यावर्षी आहेत. हे दोघं तिघाची जुनी लोक आहेत, त्यांनाच ही टीम एकत्र बांधून ठेवावं लागणार आहे, त्याबद्दल वाद नाही आहेत. आपण आता चर्चा करूया ती टॉप प्लेयर्स बद्दल. तुला काय वाटतं, टॉप बॅट्समन DCकडे कोण आहे? DCकडे आमच्याकडे ना तसे चांगले बॅट्समन खूप आहेत, तू बघितलंस, पण मला असं वाटतं यावर्षी आणि ह्या पहिल्या सामन्यात तर खास करून ना पृथ्वी शॉ आणि ऋषभ पंत यांच्यापैकी कोणतरी एक नक्की चमकणार असं मला वाटतंय. शॉ का पंत? मला एक नाव दे.
ठीक आहे, मग पंत. ओके, ऋषभ पंत. पण ऋषभ पंतला किती नंबरला बॅटिंगला येईल हा पण एक मुद्दा राहणार आहे, कारण त्यांनी स्वतः कॅप्टन असल्यामुळे खूप सारे एक्सपेरिमेंट्स केलेत. म्हणजे माझा त्याच्यावरती हा आरोप असा थोडासा आहे की त्यांनी स्वतःचं स्थान पक्क करावं. जर तुला जास्त बॉल खेळायचे 3 नंबरला येऊन खेळ, स्टेबिलिटी दे स्वतःला आणि टीमला. पण तो कधी 3 येतो, कधी 6 येतो, कधी 7 येतो, कधी 5 नंबरला येतो, त्यामुळे थोडीशी गल्लत होते. पण जसे तुझ्याकडे हे दोघं बॅट्समन तू 2 नावं सांगितलेस, त्याच्याकरता मी सुद्धा तुला बॉलरची 2 नावं देणार आहे. विचार ती कोणती कोणती असतील? सांग बरं. एक तर जसप्रीत बुमराह तर म्हणजे कोणीही असेल समोर त्याला काहीही फरक पडत नाही. तो त्याच्या ॲट हिज विल बॉलिंग करतोय. त्याला जेव्हा वाटतं की पाय तोडायचा आहे पाय तोडतो, स्टंप तोडायचा आहे स्टंप तोडतो. त्यामुळे त्या पद्धतीने तो एक आहे. आणि टायमल विल्स हे नवीन एक नाव मला तुला द्यायचं आहे, कारण तो पण खूप चांगली तयारी करतोय. जेवढे MIचे व्हिडिओज मी बघितलेत मॅचेसच्या अगोदरची त्यांची जी तयारी चालू आहे त्यामध्ये फार सुंदर गोलंदाजी तो करतोय. जसं तुला सांगितलं माझ्याकडे बॉलर्स आहेत, तुझ्याकडे कोणते बॉलर्स आहेत? DC कडे बॉलर्स तर खूपच छान आहेत. आता टॉस जिंकून ते बॅटिंग त्यांना आधी मिळते का बॉलिंग ह्याच्यावर खूप अवलंबून आहे. कारण जर फ्रेश विकेट असेल आणि त्याच्यावर जर बॉलिंग करावी लागली तर मला असं वाटतंय की नॉर्जे जो आहे तो नवीन बॉलनी कमाल करू शकतो. पण जर त्यांना दुसरी बॉलिंग मिळाली, पहिल्यांदा जर त्यांना बॅटिंग करावी लागली तर तोपर्यंत विकेटवर खूप फरक पडलेला असतो. आणि थोडाफार नंतर लेट इन द डे जसं आपण म्हणतो ते विकेट थोडंसं टर्न व्हायला लागतं आणि मग अक्षर पटेल हा खूप हुकमी एक्का ठरू शकतो असं मला वाटतं. हो, तू 2 नावं दिलीस, त्याला परत मी 2 नावं माझ्याकडे बॅट्समनसाठी म्हणून देतो. आमचे 2 ओपनर्सच तुमचा कर्दनकाळ ठरणार आहेत असं आज मला वाटतं. रोहित आपल्याला माहिती आहे सुरुवातीला शांतपणे बॅटिंग करतो, पण आज जबाबदारीने तो रन्स 30-35 नक्कीच करेल. आणि ईशान किशन तो फोडणार आहे, तो फक्त फोडणार आहे एवढंच मला वाटतं. साधारण ऑलराऊंडर्स बद्दल काय वाटतंय? ऑलराऊंडर माझं तर मत पक्क आहे की भारताकरता उत्तम कामगिरी करून टेस्ट मॅचेसमध्ये, ODI मध्ये आणि T20 मध्ये सुद्धा उत्तमपैकी कामगिरी करून दाखवलेली आहे त्यांनी. फॉर्ममध्ये आता, आणि तो म्हणजे शार्दूल ठाकूर पक्का ठरेल. तुमचा कुठला ऑलराऊंडर क्लिक होईल? लॉर्ड ठाकूर तुझ्याकडे आहे, नक्की आहे. माझ्याकडे ऑलराऊंडरसाठी मी एक नाव जे घेणार आहे ते सगळी जनताच त्याला सपोर्ट करणार आहे. एकच नाव आहे रे, वेस्ट इंडिजचा कॅप्टन. आमच्याकरता तो असा 10 फूट उंचीचा आहे आणि तो आहे कायरन पोलार्ड. काय नाम ही काफी आहे असं ज्याला म्हटलं जातं, त्याच्यामधलं कायरन पोलार्ड मला वाटतंय. पण बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे की त्याला बॉलिंग कधी मिळतीये, बॅटिंगचा नंबर त्याचा काय असणार आहे. कारण जसं आपण बोललो की खूप नवीन चेहरे आहेत, अर्ली स्टेजेस, पहिलीच मॅच आहे ती पण दुपारी खेळणार आहोत. त्याचा सगळ्याचाच जो फरक पडणार आहे तो दोन्ही टीमवरती इव्हनली पडणार आहे असं मला वाटतं. आपण थोडंसं बोलूयात आता ह्या विकेटबद्दल आणि विकेटच्या आउटफील्ड म्हणजे रन्सबद्दल मला तुझ्याशी बोलायचं आहे की जास्तीत जास्त प्रेडिक्शन जर करायचं झालं, मला विचारशील तू तर दुपारी मॅच आहे तर साधारण एक 190-180च्या जवळपास काहीतरी स्कोअर पोचेल असं मला वाटतं. तुझं काय म्हणणं? माझं प्रेडिक्शन थोडं सिमिलर असेल, फक्त मला असं वाटतं की आउटफील्डवर हा बॉल जरा पळतो जास्त, त्यामुळे मला एक शक्यता वाटते की 200ला सुद्धा जर स्कोअर पोचला तर आश्चर्य वाटून घेऊ नकोस. वाव, 200 बघायला आपल्याला सगळ्यांनाच आवडेल, कारण 200ची मॅच ही 20व्या ओव्हरला संपते, तेही दुसऱ्या इनिंगच्या. त्यामुळे पूर्ण 40 ओव्हरात आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे मजा तर नक्कीच येणार आहे. आपण बोलूयात ते आजच्याच दुसऱ्या मॅच विषयी. आज दुसरी मॅच येते. ही मॅच झाल्यानंतर 7:30 वाजता चालू होणार आहे. ती मॅच खेळवली जाणार आहे DY पाटील स्टेडियमवरती. पहिलीच मॅच आहे DY पाटीलवरती. खूप दिवसानंतर आपण DY पाटीलचं स्टेडियम बघणार आहोत. MIचं एकदा हे होम ग्राउंड राहिलं होतं, 2007-08ची गोष्ट मी करतोय, खूप जुनी गोष्ट आहे. पण त्यावेळेस MIला माहिती होतं हे ग्राउंड कसं आहे. इथेही खेळतील ते, पण अजून नाही, थोडा वेळ आहे. संध्याकाळची जी मॅच आहे ती आहे पंजाब आणि RCB या 2 संघामधली. त्यामुळे पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत 4 पर्यंत. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.